आपण आज बनवूया भरलेलं पापलेट. त्याच्यासाठी मी 2 पापलेट घेतली आहेत. त्याच्यासाठी साहित्य घेतलं आहे, 4 लवंग घेतले आहे, दालचिनीचा तुकडा घेतला आहे, 5-6 काळी मिरी घेतली आहे, जिरा 1 चमचा घेतला आहे, धणे 1 चमचा घेतला आहे, 10 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा, 7 ते 8 लाल मिरच्या घेतल्या. आता आपण मसाला बनवायला घेऊया. पाच मिनिटं भिजवून ठेवणार आहे. अर्धा चमचा हळद. हे भिजवल्यावर लाल मिरची का चांगलं बारीक वाटतं म्हणून आपण भिजवून ठेवायची. वाटून झालं आपलं. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. हा वाटलेला मसाला मी वाटीत काढून घेतला. आता पापलेटला मीठ मसाल्याला लावायला घेऊया. इथे मी चवीपुरतं मीठ टाकते. मी थोडी इथे आमचूर पावडर टाकते. ते मी असं लावून घेते संपूर्ण. पूर्ण इथे कापून घेतलाय चांगलं आतून. इथे काप केलेत वरती. इथे आपण मसाला लावूया. दोन्ही बाजूला त्याच्या आतमध्ये इथे तोंडाच्या इथे पापलेट भरून व्यवस्थित घ्यायचं दोन्ही साईडने. मसाला व्यवस्थित त्याला लागला पाहिजे सगळीकडे चांगला. तवा तापत ठेवूया आपण. कढईमध्ये मी तेल टाकून घेतलंय. हे मी जरा थोडंसं पीठ लावून देते गव्हाचं आणि तांदळाचं, म्हणजे मसाला आपला निघून जाणार नाही त्याच्यात. तेल तापलंय. आता आपण टाकून घेऊ. साईड झाली आहे ती आता आपण परतूया. आणि मी पीठ लावलं म्हणजे काय, मसाला आपला निघू नये म्हणून लावला, नाहीतर ते मसाला निघून जातो तेलामध्ये. झाले आता भाजून आपले काढू आपण. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट्स नक्की द्या.